लता सरवणकर आणि प्रिया सरवणकर हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला त्यांच्या शासकीय निवासस्थानी पोहोचलेत। नंदनवन बंगल्यावर आता हे दोघं दाखल झालेले आहेत। सूरज मसूरकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस फोन लाईन वरून जोडले गेलेत। सूरज, काय दिगची माहिती आपण बघतोय? सरवणकर कुटुंबीय शिंदेंच्या भेटीला आणि त्यांच्याच वॉर्डामध्ये विशाखा राऊत जे आहेत त्यांचं नगरसेवक पद रद्द झालं आणि त्यानंतर ही भेट महत्त्वाची मानली जाते। फार महत्त्वाची मानली जाते, कारण ज्या सरवणकर कुटुंबियांनी विशाखा राऊत यांच्या विरोधामध्ये तक्रार केली होती आणि आता ठाकरे गटाला धक्का बसलेला आहे की विशाखा राऊत यांचं नगरसेवक पद जे आहे ते रद्द झालेलं आहे। त्याचमुळे कुठेतरी हे तिघजण, प्रिया सरवणकर असतील, सदा सरवणकर असतील आणि समाधान सरवणकर असतील, हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला नंदनवनावरती दाखल झालेले आहेत। या पुढची नेमकी रणनीती कशी करायची, पुढचं नेमकी वाटचाल कशी करायची या संदर्भात या हे तिघजण आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये चर्चा होणार आहे। अगदी या चर्चेत नेमकं काय ठरतं हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे। सूरज, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी।